नेहमी आपण लहान मुलांना देवाचं रूप मानलेलं आहे, पण जर हेच लहान मुलं तुमच्याच जीवावर उठले तर काय कराल? पाळणा घर, एक भय कथा. पण चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन दाबा. आणि कथा कशी होती मला इंस्टाग्रामवर कळवा. आयडी आहे tejas.story. फेसबुक पेजलाही फॉलो करा. मिहीर नुकताच त्याची 12वीची परीक्षा संपलेली होती आणि घरी त्याच्या आर्थिक संकट होते. बाबा कामालाच होते, पण पाहिजे तसं त्यांच्या घरी पैसे येत नव्हते आणि त्यामुळेच मिहीरला लहानपणापासूनच कामाला जायची सवय होती. तसं तो पाळणा घर हा चालवत होता, पण 12वीच्या परीक्षामुळे त्याला ते सोडावं लागले होते. पण एक दिवशी अचानकपणे साधारण रात्रीच्या दरम्यान त्याला एक फोन आला. मिहीरने तो फोन घेतला आणि समोरून आवाज आला, हा तुम्ही मिहीर बोलताय ना? आम्हाला असं ऐकू आलं की तुम्ही लहान मुलांना सांभाळता. मी आणि माझा नवरा आम्ही दोघंही उद्या बाहेर जाणार आहोत काही तासांसाठी, तर तुम्ही प्लीज येऊन आमच्या लहान मुलांना सांभाळाल का? मिहीर खुश झाला. त्यात त्या बाईने रक्कम सांगितली की 3,000 रुपये देणार. मिहीरला हे पटले. दुसरा दिवस आला. मिहीर त्या पत्त्यावर जाऊ लागला. तशी त्याच्याकडे एक सायकल होतीच. पावसाळ्याचे ते दिवस होते आणि मिहीर रेनकोट घालून जात होता. चिखलाला तुडवत तेही सायकल जात होती आणि शेवटी ते घर लांबूनच दिसायला लागले होते. तिथे आजूबाजूला विशेष म्हणजे कोणी नव्हते. मनात एक भीती आली, पण बोलला जाऊ दे, शेवटी आपल्याला पैशाची मतलब. आणि मिहीर तसाच त्या घरी गेला. तो मुळात घर नव्हतंच, तो होता तो एक मोठा बंगला. मिहीरला हे पाहून फार आश्चर्य वाटले. मिहीर तिकडचे दार ठोठावणार, पण अचानकपणे समोरून तो दरवाजा उघडला गेला. मिहीरच्या मनात एक वेगळीच धडकी भरली आणि समोर असलेली ती बाई बोलू लागली, हा मिहीर, माहित होतं तुम्ही याच वेळेला येणार. या आतमध्ये या. आतमध्ये एक नवरा बायको होते आणि त्यांनी मिहीरचे स्वागत केले आणि मिहीरला सांगितले की आम्हाला काही तासांसाठी हे बाहेर जावं लागणार आहोत आणि हो, तुम्ही आमच्या मुलांची काळजी घ्या. तो वरती झोपलेला आहे. आत्ताच तो 1.5 वर्षाचा आहे आणि हो, तो जर रडला ना तर त्याला दूध द्या, तो शांत होईल. असे सांगून ते दोन्ही नवरा बायको हे निघून गेले. पण मनात त्यांच्या एक वेगळंच हास्य होतं. पण इकडे मिहीर फार खुश झाला होता. तो एकदाचा वरती गेला आणि त्या बायाकडे नजर टाकली तर तो अक्षरशः झोपलेला होता. मिहीरला त्याची दया आली आणि प्रेमाने त्याच्या डोक्यावरनं एक हात फिरवला. तो तसंच खाली आला आणि बसला. करायचं काय म्हणून तो आपल्या मोबाईलमध्ये पाहू लागला. क्षणभरातच त्या भल्या मोठ्या बंगल्याची लाईट गेली आणि मिहीरला फार भीती वाटू लागली. मिहीरने आपल्या मोबाईलची टॉर्च काढली आणि तसाच पाहू लागला, कोणी भेटते की नाही. क्षणभरातच त्याच्या पायाखाली काहीतरी लागले. त्याने खाली बघितले आणि तो जोरात किंचायला, कारण की त्यांनी पाहिले होते की त्याच्या पायाखालीच ते बाळ होते आणि हो, त्याचे धड वेगळे होते शरीरापासून. तो क्षणभरातच खाली पडला आणि लाईट आली. मिहीरने आपले डोळे पुन्हा एकदा उघडून पाहिले तर तिथे कोणी नव्हते. असा कसा माझा भास असेल, मिहीर मनातल्या मनात बोलला. तो पुन्हा एकदा बसला. त्याला माहित होते की बाळ हे झोपले असणार. यावेळेला तो मोबाईल मध्ये पाहत होता, पण पुन्हा एकदा लाईट जाण्याचा प्रकार होऊ लागला. तिकडचे लाईट हे फ्लिक्शन होऊ लागल्या, बंद चालू होऊ लागल्या आणि मिहीरला दिसले की तो जिथे बसला होता त्याच्याच पुढे वरती जायला एक सीडी होती. त्या सीडीला एक वेगळीच चमक झाली होती, जणू का तिथून कोणी येणार आहे. मिहीरलाही फार आश्चर्य वाटत होते. तो तिकडे एकटक पाहू लागला आणि त्याच वेळेला वरतून अक्षरशः 4 ते 5 बाळांचा रडण्याचा आवाज आला. अरे असं कसं? बाळ तर एकच आहे, पण एवढा आवाज? तो तसंच तिथे जाऊ लागला आणि वरती जाताच त्यांनी पाहिले की ते बाळ
हे तिकडे नव्हतेच, ते अदृश्य झाले होते. मिहिरला फार भीती वाटली. तो सगळीकडे शोधू लागला, पण तिथे कोणी नव्हते. आता करायचं काय? शेवटी तो तिथेच हताश होऊन बसला. पण तिकडेच असलेला एक ड्रॉवर आणि छोटासा असलेला तिकडे ते कपाट, तिथून एक बाळांचा हसण्याचा आवाज येऊ लागला. पुन्हा एकदा मनात धडकी भरली की एवढे लहान मुलं आले तरी कुठून? तो तिथे हळूहळू जाऊ लागला आणि ते कपाट उघडले. ते कपाट उघडताच त्यांनी पाहिले की अक्षरशः 5 ते 6 हे लहान बाळ त्यांच्या समोर होते. ते त्याला बघून हसू लागले. क्षणभरातच लाईट गेली आणि त्यांचे ते भयानक रूप हे समोर आले. मिहिरला दिसले की काही मुलांचे हे धड नव्हतेच, होती तिथे फक्त त्यांची मुंडी. आणि काहींचे हे डोळे नव्हते, होते ते रिकाम्या खोबण्या. ते सगळे पाहून मिहिरला हसू लागले आणि मिहिर जोरात किंचायला आणि हळूहळू करून ते सगळे बाहेर येऊ लागले. पण मिहिरने यावेळेला ते कपाट बंद केले आणि त्याच क्षणी पोलिसांना फोन लावला. पोलिसांनी सांगितले की आम्ही अक्षरशः काही वेळात येऊ. पण अचानकपणे ते कपाट हे उघडू लागले. मिहिरला समजले होते की तो कुठे अडकला होता आणि कळत न कळत मिहिर खाली जाण्याचा प्रयत्न करू लागला. पण ते कपाट उघडून एका बाळाचा हात अक्षरशः मिहिरच्या पायापर्यंत आला होता. तो मिहिरच्या पायाला पकडून बसला होता. साधारण 6-7 महिन्याचे ते मुलं, पण मिहिरचा जीव घेण्यावर तुळले होते. हळूहळू करून एक हा मिहिरच्या जवळ येऊ लागला. काही बाळांचे तर नुसते धड हे त्याला बघून हसत होते. पूर्ण त्या बंगल्यामध्ये लहान बाळांचा रडण्याचा आणि हसण्याचा आवाज येऊ लागला होता. मिहिर जोरात किंचायला. त्यांनी लहानशा बाळांना हे झटकले आणि खाली पळत पळत आला. त्यांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा यावेळेला उघडत नव्हता. तो तसाच बसला. वरतून ते लहान मुलं यायला लागले. मिहिर देवांचे नाव घेऊ लागला, पण अचानकपणे समोरचा तो दरवाजा उघडला आणि त्याच्यासमोर मगाचेच ते नवरा बायको होते. मिहिरला थोडं हायसं वाटलं. ते आतमध्ये येताच तो बोलू लागला, अहो हे काय प्रकार आहे? हे सगळे कोण होते? आणि त्या नवरा बायकोने विचारले, कोण कोण होते? मिहिरनी बोट दाखवले, पण तिथे कोणी नव्हते. तो तसाच त्यांना घेऊन वरती गेला आणि बोलला, हे बघा, तुमचे बाळ देखील इकडे नाही आणि हे कपाटामध्ये बघा. त्या जोडप्याने बघितले तर तो बाळ तिथेच झोपलेला होता. आणि हो, ते कपाट ते तसेच रिकामे होते. मिहिर तसाच बोलला, हे काहीतरी वेगळं आहे. मला नाही थांबायचे इथे आणि नकोय तुमचे पैसे. मिहिर तिथून जाण्यास निघाला, पण त्याच वेळेला त्या जोडप्यातली ती बाई बोलली, अच्छा, तर या मुलांनी सतवलं काय तुम्हाला? मिहिरनी त्याच वेळेला मागे पाहिले तर त्यांनी पाहिले की त्या जोडप्याच्या खांद्यावर हेच ते 4 ते 5 बाळ हे होते. आणि हो, ते सगळे लहान बाळ आणि ते जोडपं हे मिहिरला एकाच आवाजात बोलले, तुला आम्ही सोडणार नाही. तुझा जीव घेऊ आणि तुला इथेच काढू. एक क्रूर हसण्याचा आवाज आला आणि मिहिर पळत पळत तसंच खाली गेला. दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा उघडत नव्हता. साधारण ते सगळे बाळ आणि हो, ते जोडपं जे भूताच्या अवस्थेमध्ये होते ते हळूहळू खाली यायला लागले. त्या लहान मुलांचे ते धड हे हळूहळू मिहिरकडे येत होते. आणि ते जोडपं ते पूर्णपणे पांढरे पडले होते. ते हळूहळू मिहिरकडे येणार, त्याचा जीव घेणार, त्याचा गळा दाबणार. पण क्षणभरातच दरवाजा उघडला गेला आणि बाहेर 3 ते 4 पोलीस कर्मचारी होते. ते सगळे मिहिर जवळ आले आणि विचारलं, काय रे, आम्हाला का फोन केलेला? आणि हो,
कोण त्रास देते तुला? आणि मिहीरने सांगितले, अहो तुम्ही असं का विचारतायत? ते बघा. मिहीरने बोट केले आणि ते पोलीस अधिकारी तिकडे पाहू लागले. ते आश्चर्याने पाहत होते आणि ते रागात बोलले, कोण आहे तिकडे आणि आम्हाला असं का तिकडे बोट दाखवतोय? मिहीरने तिकडे पाहिले तर ते जोडपे आणि ते लहान बाळ तसेच तिकडे होते. मिहीर पुन्हा एकदा बोलला, अहो हे काय? पण तो पोलीस अधिकारी बोलला, हे बघ, जर रात्रीची दारू झेपत नसेल तर एवढा घेत जाऊ नको. मिहीरने खूप विनंत्या केल्या, पण मागचाच एक कॉन्स्टेबल आला आणि बोलला, साहेब, या मुलाला घेऊन चला इथून. तात्पुरती चला, मी नंतर सगळं सांगतो. तात्पुरती मिहीरला तसेच घेतले आणि त्याचा मोबाईल देखील घेतला आणि ते तसेच निघून गेले. काही काळ आणि काही अंतरावर ते लोक आले आणि तो पोलीस कॉन्स्टेबल बोलू लागला, अहो साहेब, या मुलाची काही चूक नाही. तो जो बोलतो ते सगळं बरोबर आहे. साधारण 20-25 वर्ष आधीची गोष्ट आहे. तसं तर इकडे आधीपासूनच विकास नव्हताच आणि आताही कुठे आहे. पण इकडे एक मोठासा बंगला होता. तिथे एक जोडपं होतं जे अतिशय श्रीमंत होतं आणि नंतर कळलं की ते काळा जादू करायचे. जो मुलगा त्यांच्या जन्माला येईल ते त्याला जीव घेत असे आणि हेच होत होतं. अक्षरशः त्यांनी 5 बाळांचा जीव घेतला होता आणि त्यांच्याच आत्म्याने तो सगळ्यांना वशमध्ये करत होता. पण एक दिवशी त्याच लहान बाळांनी यांचा जीव घेतला आणि त्याचप्रमाणे त्यांनी ठरवले की इथे ज्यांनाही बोलवू त्यांचा आम्ही जीव घेऊ, जेही या घरामध्ये येईल त्यांचा आम्ही जीव घेऊ. मिहीरला कळत न कळत तो फोन आला होता आणि मिहीर इकडे आला. हे ऐकताच मिहीरला मोठा सदमा बसला. काही दिवस तो तापाने फणफणत होता, पण नंतर तो बरा झाला. आणि तुम्हीही कधी अशा ठिकाणी जात असताना आजूबाजूकडनं माहिती घ्या. ते ठिकाण चांगलं तर आहे ना, नाहीतर तुमची अवस्था मिहीर सारखी व्हायला नको. कथा कशी वाटली मला इंस्टाग्रामवर कळवा. आयडी आहे तेजस स्टोरी. फेसबुकवरही तुम्ही फॉलो करू शकता. आणि हो, तुमचे कथा अनुभव असतील तर मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आयडीवर सांगू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.